मित्रांनो, 11वीचा सीईटीचा फॉर्म ज्या विद्यार्थ्यांचा भरायचा बाकी आहे किंवा फॉर्म मध्ये चुका झालेल्या आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आणि त्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी हा खूप महत्वाचा व्हिडिओ। तर मित्रांनो, इथे काय होतंय, वेबसाईट ही पूर्णपणे बंद पडलेली आणि बंद पडल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचा फॉर्म भरायचा बाकी तर ते खूप घाबरलेले आहेत, त्यानंतर त्यांचे वडील सुद्धा घाबरलेले आहेत। तर माझ्या रिलेटिव्हनी मला जेव्हा कॉल केले की वेबसाईट बंद झालेली, आमचे फॉर्म भरायचे बाकी आहेत, आता आम्ही काय करू, म्हणजे त्या विद्यार्थ्यांचे वडील असे घाबरलेले आहेत की आता सीईटीची परीक्षा आमच्या मुलांना देता येणार नाही आणि देता आली नाही तर 11वीला ऍडमिशन मिळणार नाही। तर मित्रांनो, तर ह्या खूप पूर्ण शंका तुमच्या मनातून दूर व्हावा त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय। त्याच्या आधी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, जेणेकरून या डिजिटल युगातील सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल आणि आपण काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, 11वीची सीईटीची वेबसाईट पूर्णपणे बंद पडलेली। बंद झाल्यानंतर लोकांच्या मनात शंका झाल्या की आता बाकीच्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले गेलेले आहेत। आतापर्यंत 4-4.5 लाख विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले गेलेले आहेत आणि 14 लाख विद्यार्थी 10वी पास झालेले आहेत। म्हणजे याचा अर्थ अजून जवळजवळ 10 लाख विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे बाकी आहेत। तुम्ही समजू शकता। तर वेबसाईट वरती खूप लोड आला होता, वेबसाईट क्रॅश झाल्यामुळे वेबसाईट बंद करण्यात आलेली आणि तुम्ही जर का वेबसाईट आता चेक केली, मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, तिच्यावरती क्लिक करा, तुम्ही बाजूला पाहू शकता की त्यांनी मेसेज दिलेला आहे सर्व पालकांकरिता आणि विद्यार्थ्यांकरिता ज्यांचा सीईटीचा फॉर्म भरायचा बाकी आहे त्यांनी घाबरू नका। तर वेबसाईटचं काम चालू आहे, वेबसाईट जेव्हा पूर्णपणे तयार होईल त्यानंतर ते एखाद्या परिपत्रकाद्वारे आपल्याला सांगणार आहेत की वेबसाईट चालू झालेली आहे, तुम्ही आता फॉर्म भरू शकता। त्यानंतर फॉर्म भरायची जी लास्ट डेट आहे तर ती 26 जुलै 2021 होती, परंतु मित्रांनो ही लास्ट डेट नाहीये, त्यामुळे सर्व जे पालक वर्ग आहे, जे विद्यार्थी वर्ग आहे तर ते घाबरलेले आहेत। 26 जुलै लास्ट डेट आहे आणि आमचा फॉर्म भरायचा इथे बाकी आहे। तर मित्रांनो, 26 जुलै लास्ट डेट नसणार आहे, आता मुदतवाढ होईल, कारण खूप लोकांचे फॉर्म भरायचे बाकी आहेत। त्यामुळे मनात शंका घेऊ नका आणि ज्या विद्यार्थ्यांच्या फॉर्म मध्ये चुका झालेल्या आहेत तर ते विद्यार्थ्यांनी सुद्धा घाबरू नका। शक्यतो 99% ही जी नवीन वेबसाईट येईल, वेबसाईटची लिंक तीच असणार आहे, फक्त वेबसाईट मध्ये थोडा बदल होईल आणि तिथे तुम्हाला एडिटचा ऑप्शन सुद्धा मिळू शकतो, तेव्हा तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे तर तो एडिट करू शकता। अशी सुद्धा माहिती आलेली, ही पूर्ण माहिती नाहीये, परंतु एडिट करण्याचे ऑप्शन सुद्धा तिथे येणार आहे। त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आणि जो पालक वर्ग आहे त्यांनी घाबरू नका, तुमचे मुलांचे सुद्धा फॉर्म भरले जातील। विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सुद्धा फॉर्म इथे भरले जातील आणि मी या सीईटीच्या अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी देत जाणार आहे। तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, या नवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। मी अविनाश तिरमले पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय।